हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 16वा दिवस, 16वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे दैवासुर संपद विभाग योग, दैवी आणि राक्षसी गुण. पण आपण रोजप्रमाणे आधी प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपला 16वा अध्याय दैवासुर संपद विभाग योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, बघता बघता आपला 16वा अध्याय आलेला आहे, त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपण हा 42वा कोर्सही उत्तम पद्धतीने सुरू आहे, कुठल्याही अडथळ्याशिवाय. आपण अध्याय सुरू करतो आहोत, पण तत्पूर्वी माझा रोजचा प्रश्न असेल की आपला कालचा 15वा अध्याय होता, 15वा अध्यायाचं नाव कोणाला आठवतंय का? हरे कृष्ण, कोणी सांगू शकेल? पुरुषोत्तम योग. पुरुषोत्तम योग. खूप छान माताजी. हरे कृष्ण. 15वा हरे कृष्ण. तर कालचा आपला पुरुषोत्तम योग होता, 15वा अध्याय. आणि त्याच्यामध्ये भगवंतांनी आपल्याला पुन्हा एकदा नव्याने आपला हा ज्ञान योग आहे आणि त्याच्यामध्ये हे भौतिक जग आणि हे आध्यात्मिक जग पुन्हा एकदा एका वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपल्या या भौतिक जगाची आपल्या एका वटवृक्षासारखी, वटवृक्षाच्या प्रतिबिंबासारखी त्यांनी त्याला उपमा देऊन तिथं वर्णन केलेलं आहे. आणि त्या वृक्षाची पानं म्हणजे वेद मंत्र आहे. ज्या वेदांमध्ये जे शास्त्र दिलेलं आहे, तर ती त्या वृक्षाची पानं आहेत. आणि त्या वृक्षाचं पालन पोषण करणारे आपले हे 3 गुण आहेत, त्रिगुण, सत्व, रज आणि तम. आणि जर ह्या वृक्षातून आपल्याला बाहेर पडायचं असेल, म्हणजे आपण ज्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये जे अडकलेलो आहोत, तर आपल्याला अनासक्ती रूपी शस्त्राने तो वृक्षच छाटून टाकायचा आहे आणि तिकडनं बाहेर पडायचं आहे. पण मग तिकडनं जायचं तर अशा कुठल्या ठिकाणी जायचं की जिथनं परत पुन्हा त्या वृक्षावर येणं नाही. आणि म्हणून भगवंताने
एक असंच एका अशा ठिकाणाची भगवंतांनी काल पुन्हा एकदा नव्याने सांगितलं, की ज्याला आपण ज्योतिर्ब्रह्म असं म्हणतो, की जे स्वयंप्रकाशित आहे. भगवंताच्याच तेजाने ते इतकं प्रकाशमान झालेलं आहे, की तिथं उपमा दिलेली आहे, की कुठलीही इलेक्ट्रिसिटी नाही, वीज नाही, सूर्य नाही, चंद्र नाही, काहीही नाही आहे. पण तरीही ते स्वयंप्रकाशित आहे, प्रदीप्तमान आहे. अशा ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा आपला ह्या भौतिक जगामध्ये पुन्हा आपण परत येत नाही, असं कुठेतरी भगवंतांनी काल सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला नेहमी माहिती आहे, की भगवंत आपलं पालन करणारे आहेत. उत्पत्ती, स्थिती, लय मधल्या स्थिती भगवंत आपलं पालन-पोषण करत असतात. भगवान विष्णू हे पालन-पोषण करणारे आहेत, म्हणून आपण नेहमी आपल्याला माहिती आहे. पण म्हणजे नेमकं काय करतात भगवान विष्णू, हे काय आपण निश्चितपणे सांगू शकत नाही. पण कालच्या 15व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलेलं आहे, तर पालन-पोषण करतात. म्हणजे आपण जे अन्नपदार्थ खातो, आपण जे अन्न ग्रहण करतो, मग ज्या भाज्या असतील, जे धान्य असेल, तर ते जे पिकतं त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे झाडांमध्ये प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया आपल्याला माहिती आहे. आणि त्या झाडांमधनंच भाजीपाल्यामधून, त्या धान्यामधून आपल्याला जेव्हा आपण अन्न शिजवतो, त्याच्यातून आपल्याला आपलं भरण-पोषण होत असतं. आपल्याला विटॅमिन्स मिळत असतात आपल्याला, हो की नाही? मग हे जे जीवनरस आहेत, हे विटॅमिन्स आहेत, तर हे कोण तयार करतं आहे किंवा हे कोणापासून? तर भगवंतांनी च्या जो शक्तीचा विस्तार आहे, चंद्र आणि सूर्य आणि त्यांच्याच त्या प्रकाशापासून, त्यांच्याच त्या सूर्यकिरणापासून किंवा चंद्राच्या शीतल प्रकाशापासून ह्या सगळ्या वस्तू झाडांमध्ये किंवा ह्या सगळ्या पिकांमध्ये आपण म्हणू शकतो, की ह्या सगळ्या जीवनसत्वांची उत्पत्ती होत असते. जे आपल्याला शरीर आपल्याला निर्वाहासाठी आवश्यक आहेत. तर आणि जेव्हा आपण ते अन्न शिजवून ग्रहण करतो, तर नुसतं आपल्याला जीवनसत्वांचा पुरवठा केलेला आहे का? नाही. तर जेव्हा आपण अन्न ग्रहण करतो, तेव्हा आपल्याच जठरामध्ये प्रदीप्तमान असा अग्नी आहे. तो अग्नी म्हणजे कोणी दुसरं-तिसरं कोणी नसून साक्षात भगवान विष्णू आहेत. आणि त्या आपण जे अन्न ग्रहण केलेलं आहे, तर त्याचं पचनाचं ते काम करत आहेत. आणि मग पचन केल्यानंतर आणि पचन कशामुळे होतं आहे, तर आपण जो प्राणवायू घेतो आणि अपान वायू सोडतो म्हणजे तर त्या दोघं वायूंच्या सहाय्याने ते अन्न ग्रहण पचन करून आपल्या नखशिखांत आपण म्हणू शकतो, की आपल्या संपूर्ण देहामध्ये, की ज्या आपल्या ऊती आहेत, ज्या बॉडी सेल्स आहेत, ते उत्तेजित करण्याचं, आपल्यामध्ये एक शुद्ध सात्विक भाव तयार करण्याचं किंवा आपल्याला हे शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे, तर त्याचं भरण-पोषण, पालन-पोषण आपण म्हणू शकतो आणि नुसतं शरीराचं का नाही, तर त्याबरोबर आपल्याला आपलं हे जीवनशैली जगण्यासाठी आपल्याला ह्या शरीरातून अनेक भावना, अनेक विचार उत्पन्न होत असतात. तर ते सद्विचार उत्पन्न व्हावे, तो सात्विक भाव उत्पन्न व्हावा, त्यासाठी सुद्धा आपल्या मनःपटलावर, आपण बुद्धिपटलावर म्हणू शकतो, की त्या स्मृती आणि विस्मृतींच्या स्वरूपामध्ये तिथे भगवंत स्थित आहेत. आणि आपण जे ज्ञान ग्रहण करत आहोत, तर त्या ज्ञानामध्ये ते ज्ञानसुद्धा भगवंतापासून आलेलं आहे आणि त्याची आकलन शक्ती निर्माण करण्याची क्षमतासुद्धा आपल्याला भगवंतच देत आहेत. आणि मग पुन्हा एकदा तेच, की वेदांत सूत्रांचा सारांश जो आहे, ते संबंध, अभ्युदय, प्रयोजन भगवंतांचं आपल्याला तिथे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये भगवंत म्हणत आहेत, की सर्व तिन्ही लोकांचे स्वामी जे आहेत किंवा सर्व देवदेवता दोन्ही जगतांमध्ये मग ते क्षर आणि अक्षर असतील किंवा भौतिक आणि आध्यात्मिक असेल, तर भगवंतांना उत्तम असा पुरुषोत्तम भगवान म्हणून ओळखतात आणि त्यांची पूजा करतात. आणि इथेच आपण कालचा अध्याय समाप्त केला होता. आजचा आपला अध्याय आहे 16वा. याच्यामध्ये देव आणि असुर यांच्या गुणांबद्दल विस्तृत वर्णन केलेलं आहे. मग सूर म्हणजे देव आणि असुर म्हणजे राक्षसी गुण. मग अतिरेकी आणि राक्षसी गुण काय आहेत, हे कुठेतरी आज आपण बघणार आहोत. राक्षसी स्वभाव काय आहे, तो कसा असतो, त्यांचे गुणधर्म काय आहेत आणि राक्षसी क्रियाकलापांचे परिणाम. मग
अशी असुरी वृत्ती, अशी राक्षसी वृत्ती असेल, तर त्याचे परिणाम काय आहेत? त्याची अधोगती आहे का उन्नती आहे? तर हे सुद्धा आपण आजच्या अध्यायामध्ये जाणून घेणार आहोत. भगवंत म्हणत आहेत, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या प्रवृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढनिश्चय, उत्साह, क्षमा, शुची व द्वेष, सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती हे सर्व दैवी गुण आहेत. हे भारतात दैवी स्वभावाच्या मनुष्यांमध्ये आढळतात. आता हे दैवी गुण आपण वारंवार पाहिलेले आहेत. वेगवेगळ्या अध्यायांमध्ये पाहिलेले आहेत. कुठे गुणातीत म्हणून व्याख्या आहे, कुठे प्रिय भक्ताची व्याख्या आहे. तर वेगवेगळ्या कुठे वेगवेगळ्या अध्यायांमध्ये वेगवेगळे, पण मोर ऑर लेस आपण पाहिलं तर सगळीकडे हे गुण सारखेच आहेत. मग आता निर्भयपणा म्हणजे जो दैवी गुण आहे, तर त्याच्यामध्ये पहिला निर्भयपणा आहे. निर्भयपणा म्हणजे काय, की भयापासून मुक्ती. मग भय कसलं, की आपल्याला सतत एक मनामध्ये एक भीती असते, भय असतं आणि पूर्वीच्या काळी ते लोकं अरण्यामध्ये जाऊन म्हणजे एका सर्व ह्या प्रपंचाचा, संसाराचा त्याग करून मनुष्य आपल्या आजूबाजूच्या ह्या सगळ्या अ, ह्या समाजाचा त्याग करून ते निर्मनुष्य जिथे आहे, की अशा ठिकाणी अरण्यामध्ये, की जिथं कोणीही नाही, अशा ठिकाणी जाऊन तपश्चर्या करत असत. अनेक वर्ष तपश्चर्या करत असत. तर बघा अशा ठिकाणी जिथे कोणीही नाही आहे, तर मग तिथे भय असणार, कसलं कुठल्यातरी मनुष्य प्राणी आहोत, त्यामुळे कसली तरी भीती असणार. तर त्याच्यामध्ये जेव्हा आपण हा दृढ निश्चय असतो आणि तेव्हा एक मनामध्ये खात्री असते, की आपण एकटे आहोत का नाही. आपल्यामध्ये परमात्मा स्थित आहे. त्यामुळे आपल्यासोबत तो नेहमी असणार आहे आणि जर जे काही पुढचा जे काही होणार आहे, तर ते त्याच्या इच्छेनेच होणार आहे. त्यामुळे ही भावना कुठेतरी मनामध्ये दृढ असते. त्यामुळे तो निर्भयपणा येतो, की कुठेही तो असं वाटत नाही, की बाबा मी आता ह्या ठिकाणी जातो आहे. मग तिथं वन्य पशु असतील का? कुठे अ, प्राणी असतील का? कुणी साप आला, काय आलं? कसलंही भय नाही. निर्भयपणा असतो किंवा मला कोणी अ, काही त्रास होईल का? कसं होईल माझं? मी कसं राहणार आहे? वगैरे, वगैरे असं कुठलीही भीती मनामध्ये नाही. तो निर्भयपणा तिथे येतो. सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन म्हणजे नुसतं थेअरी घ्यायच्या का नाही, तर त्या ज्ञानाचं अनुशीलन करणं आणि मग आपल्याला माहिती आहे, की आपल्याला विहित कर्मांमध्ये दान हे एक सांगितलेलं आहे, तपस्या सांगितलेली आहे, वेगवेगळे कर्म सांगितलेले आहेत. आपल्याला यज्ञ कर्म म्हणून आपल्याला नामजप सांगितलेला आहे कलियुगामध्ये. वेदांचं अध्ययन असेल, शास्त्रांचं अध्ययन असेल, की जेणेकरून आपल्यामध्ये आपण पाहिलेलं आहे, की ज्ञानातून, ध्यानातून वेगवेगळ्या प्रकाराने आपण आपल्यामध्ये भक्तीची जी आहे किंवा भक्ती मार्गाला आपण स्वतःला तिथे अ, प्रयत्नपूर्वक आपण त्या मार्गावर जाऊ शकतो. त्या आध्यात्मिक मार्गावर आपण जाऊ शकतो. आपलं मन जे आहे ते वळवू शकतो आणि मग असे ज्यांच्यामध्ये साधेपणा आहे, साधेपणा आपल्याला माहिती आहे, की इतकी ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, की आपल्या समोर शत्रू जरी आला, तरी त्याला असं त्या शत्रूला सुद्धा असं आपण मनात काय चाललं आहे आणि आपल्या वागण्यात काय आहे, हे त्याला जाणवलं पाहिजे. सत्य, क्रोधातून मुक्तता म्हणजे राग असता कामा नये किंवा राग जरी आला तरी तो चांगल्या कारणासाठी असला पाहिजे, स्वतःच्या स्वार्थासाठी नाही. त्याग, भौतिक इच्छांचा, भौतिक प्रापंचिक इच्छांचा, इंद्रिय विषय, इंद्रिय इच्छा यांचा त्याग, शांती, दोष काढणाऱ्या म्हणजे ही तर आपली सगळ्यांची आवडती गोष्ट आहे म्हणजे गॉसिपिंग. आपण लगेचच काही झालं, कोणाला फोन केला, कोणी भेटलं, की हा असं म्हणाला, ती तसं म्हणाली. आपल्या सगळ्यांचा आवडीचा विषय आहे तो. लगेच समोर एखाद्याची पाठ फिरली, की आपण लगेच सुरू करतो. तिचं तसं झालं, त्याचं तसं झालं. तर हा गॉसिपिंग हा विषय जो आहे किंवा दोष काढणाऱ्या वृत्तीचा आपल्याला तिटकारा आला पाहिजे. ते करता कामा नये. आणि सर्व जीव, सर्व जीव मग आपल्या भोवती जे काही कोणी आहे, ज्याला आपण ब्रह्मस्तर असं म्हणतो. मग ते प्राणी असतील, पक्षी असतील, मनुष्य प्राणी असतील,
आपल्या ओळखीचे असतील, अनोळखी असतील, सगळ्यांच्या भोवती, सगळ्यांच्या विषयी आपल्या भोवती मनामध्ये दयाभाव असला पाहिजे, समभाव असला पाहिजे. आणि मग आपलं वागणं सौम्य वागणं असलं पाहिजे, नम्रता असली पाहिजे, दृढ निश्चय. कुठलीही गोष्ट आपण निश्चय जेव्हा करतो, तेव्हा निश्चयाचा महामेरू असं आपण म्हणतो. तो निश्चय हा दृढ निश्चय असला पाहिजे. आणि हे सगळं आलं ना, की उत्साह आपोआप येतो. म्हणजे त्याच्यासाठी वेगळा ओढून-ताणून तुम्हाला उत्साही राहण्याची गरज पडत नाही. तुमच्यामध्ये क्षमाशील भावना असते, शुद्धता असते. मग ती अंतर्बाह्य शुद्धता काय आहे, हे आता आपण पाहिलेलं आहे. आणि हे सगळं जे आहे, हे सगळं ज्यांच्यामध्ये आहे ना, हे सगळे दैवी गुण आहेत. आणि पुढे भगवंत म्हणत आहेत, की "दंभो दर्पोभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं च अभिजातस्य पार्थ संपदम आसुरीम." मग हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान, अज्ञान, आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. मग आता दैवी गुणांची भगवंतांनी जणू एखादी व्याख्या सांगितल्यासारखी आता आपण पाहिली. पण भगवंत लगेच आसुरी प्रवृत्तीवर येत आहेत. आणि आसुरी प्रवृत्तीमध्ये काय आहे? दंभो दर्प अभिमानश्च. म्हणजे जिथे दंभ आहे, तिथे उर्मटपणा आहे, जिथे अभिमान आहे, अहंकार आहे, जिथे अज्ञान आहे. आणि मग हे सगळं कशामध्ये आहे, की ज्यांच्यामध्ये आसुरी प्रवृत्ती प्रबळ आहे किंवा त्या प्रवृत्ती घेऊन ते जन्माला आलेले आहेत, तर हे त्यांचे गुण आहेत. इथे आपल्याला एक छोटासा व्हिडिओ प्ले होताना दिसतो आहे. बघा तो हत्ती बघा, आता हत्तीचं सामर्थ्य किती असतं, किती शक्तिवान असतो हत्ती. आणि त्यापुढे मनुष्याचं सामर्थ्य फार थिटं असतं किंवा खूप कमी असतं. म्हणजे ॲज कंपेअर टू हत्ती, हो की नाही? पण मग त्या हत्तीला त्याच्या सामर्थ्याचा इतका अहंकार आहे, इतका अभिमान वाटतोय त्याला, की तो त्या कारण नसताना तो त्या मनुष्याला छेडतो आहे. त्या सगळ्यांना मारतो आहे. म्हणजे कारण नसताना आपल्या शक्तीचं प्रदर्शन, की मी कोणीतरी श्रेष्ठ आहे आणि तिथे आपलं वर्चस्व असलं पाहिजे. अशा पद्धतीने तो त्या मनुष्यांना तिथे त्रास देतो आहे. तर हे सगळं जे आहे, तर हे अहंकार, अभिमान, उर्मटपणा, तर हे सगळे हे त्याचे लक्षणं आहेत. ही सगळी आसुरी प्रवृत्ती आहे. आणि मग पुढे म्हणत आहे, दैवी संपद विमोक्षाय निबंधाया सुरीमता मा शुच संपदम दैवीम अभिजातोसी पांडव. दैवी गुण हे मोक्षदायक असतात, तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा तू चिंता करू नकोस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. मग आता दैवी गुण आणि आसुरी गुण म्हणजे दैवी गुण जे आहेत, की ते निश्चितच आपल्याला एका चांगल्या मार्गावर, सन्मार्गावर आपण म्हणतो, की सदआचार, सन्मार्ग जो असतो की नाही, तर तिथे आपल्याला घेऊन जातात. पण आसुरी प्रवृत्ती जी असते आणि मग ती आपल्याला बंधनात अडकवते. जिथे सन्मार्ग आहे, जिथे आपण निश्चितच क्रमशः आपल्याला मोक्ष मिळणार आहे. पण जिथे आसुरी प्रवृत्ती आहे, जिथे वाममार्ग आहे, तिथे काय असणार आहे? तिथे दुराचार असणार आहे. मग तिथे कर्म त्याचा परिणाम तर आहेच की नाही. त्यामुळे त्या कर्माचं बंधनात आपण अडकणार आहोत आणि कर्माच्या बंधनात अडकल्यामुळे काय होणार आहे? पुन्हा आपला जन्म, मग मृत्यू. मग कदाचित आपला जन्म कुठल्या योनीत होणार आहे माहीत नाही. कारण की आपलं वागणं, आपलं वर्तन तसं आहे, आपलं कर्म तसं आहे, जे विकर्माचा बॅलन्स वाढवतो आहे. त्यामुळे आसुरी गुण हे बंधनकारक असतात. पण इथे अर्जुनाला चिंता आहे, की मी जर युद्ध केलं, तर युद्ध केल्यावर मग माझ्यासमोर गुरु आहेत, आप्तेष्ट आहेत, ज्येष्ठ आहेत. ज्येष्ठांसमोर तर आपण आवाज वर करून सुद्धा बोलत नाही. आणि पांडव होते ते इतके नम्र होते, इतके विनयशील होते, सगळ्या गोष्टींचं इतकं पालन करणारे होते. आणि त्यामुळे अर्जुनाच्या मनामध्ये लगेच विचार आला, की मी यांना कसं मारू? आणि म्हणून भगवंत इथे लगेच ते क्लिअर करताहेत, लगेच सांगताहेत, की तू आधीच मुळातच तुझ्यामध्ये मूळतःच हे गुण आहेत, की तू एक दैवी गुण घेऊनच जन्मलेला आहे. त्यामुळे तुझ्याकडनं चुकी होणारच नाही आहे. असं त्यामुळे तू व्यर्थ चिंता करू नकोस, असं सांगता आहेत. आणि पुढे म्हणत आहेत, "हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी हे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचं विवरण ऐक." मग आता जे
जीव आहेत, आपल्याला माहिती आहे, तर त्या जीवांमध्ये दैवी आणि आसुरी असे दोन्ही प्रकारचे गुण आहेत. म्हणजे सत्व, रज आणि तम. तर ज्यांच्यामध्ये सत्व गुण चं प्रमाण जास्त आहे. सत्व आणि थोडंफार रजत असेल, तमोगुण नसेलच. तर अशा लोकांमध्ये दैवी गुण असतात किंवा ज्यांच्यामध्ये रजोगुण आणि तमोगुणाचं प्रमाण जास्त आहे, सत्वगुण नाहीचच जमा आहे, असे हे आसुरी प्रकारचे लोकं असतात. आणि मग त्यामुळे जगतामध्ये दोन्ही प्रकारचे लोक आहेत आणि दैवी गुणांचं ऑलरेडी भगवंतांनी आपल्याला सांगितलेले आहे. आता भगवंत म्हणतात, "मी तुला आसुरी गुणांबद्दल सांगतो, ते तू ऐक." आणि मग पुढे म्हणत आहेत, "प्रवृत्तींच निवृत्तींच जनाना विदुरासुरा, न शौचं न अपि चाचारो न सत्यं तेषु विद्यते." म्हणजे आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावं आणि काय करू नये हे जाणतच नाही. शुचिर्भूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. म्हणजे आसुरी प्रवृत्तीचे नास्तिक आहे, दुरात्मा, संशयात्मा, मूढात्मा, मूर्ख लोक असं भगवंतांनी वेगवेगळी विशेषण वेगवेगळ्या अध्यायांमध्ये वापरलेली आहेत. मग त्यांना सदाचार काय आहे? सत आचार म्हणजे चांगलं आचरण कसं करायचं किंवा कशी वागणं काय आहे, आपलं बोलणं काय आहे, हे आपलं वर्तन कसं आहे, तर हे त्यांना माहीत नाही आहे. त्यांच्या वागण्या-बोलण्यामध्येच तेवढी सत्यताही, तो प्रामाणिकपणाही आढळत नाही. आणि मग काय म्हणत आहेत, प्रवृत्तींच निवृत्तींच. मग जसं आता आपण पाहिलं, की जे दैवी गुण जे आहेत, ते आपल्याला मोक्षदायक असतात, निवृत्तीमध्ये असतात. पण जे आसुरी प्रवृत्तीचे गुण जे आहेत, ते आपल्याला प्रवृत्ती म्हणजे ते आपल्याला पुन्हा बंधनकारक आहेत. पुन्हा आपण त्या जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये अडकणारे असे आहेत. आता आपण शेजारच्या चित्रात बघतो आहे, तर हे लोकं हे व्यसन करता आहेत. मग त्यांना काही आनंद असेल, काहीही म्हणजे हल्ली काहीही पुरतं. हो की नाही? हल्लीच्या काळामध्ये की मग तुम्ही काहीही झालं की पार्टी करायची आणि मग कुठलंही कारण असेल, की म्हणजे आनंदही साजरा करायचा असेल, तुम्हाला कुठलाही किंवा एखादं दुःख असेल, चला याच्यातनं बाहेर पडायचं म्हणून आणि मध्ये पार्टी करायची आणि मग पार्टी करणं म्हणजे काय? तर आता हे वेगळं काही सांगायला नको. वेगवेगळ्या पद्धतीचं व्यसन करणं आणि तर हे सगळं जे आहे, तर ह्या सगळ्या आसुरी प्रवृत्ती आहेत. पुढे म्हणत आहेत, असत्यम अप्रतिष्ठम ते जगदाहुरनीश्वरम अपरस्परम असंभूतम किम अन्यत् कामहैतुकम. मग आता इथे सांगत आहेत, ते म्हणतात, की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वराचं कोणी इथे नियंत्रण करीत नाही. त्यांचं म्हणणं आहे, की केवळ मैथुनाच्या इच्छेतून हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. मग इथे मुळातच तमोगुणाचा प्रभाव जास्त आहे. त्यामुळे अज्ञान जास्त आहे. सगळा अज्ञानरूपी भ्रम आहे. समोर सत्य असेल तरी ते त्याच्यावर विश्वास ठेवायचा कसा? कारण की अज्ञानरूपी भ्रम असल्यामुळे सत्य सुद्धा दिसत नाही आहे किंवा ते जाणवत नाही आहे किंवा तिथपर्यंत ते पोहोचतच नाही आहे. आणि त्यामुळे सत्य माहीत नाही. कोणी सांगितलं, की बाबा हे असं नाही, असं आहे, तरी त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही आणि तो त्या भ्रमामध्येच जगायचा आणि आपले काहीतरी एक मतं बनवायची, ठाम मतं बनवायची आणि त्यांचं असं मत आहे, की इथे सत्य, परमेश्वर असं काही नाही आहे आणि ह्या जगाचा आधार देणारा आपण म्हणतो, की परमेश्वर आहे वगैरे, हा मुळात विश्वास नाही आहे. हे निराधार असं जग आहे. परमेश्वर कोणीही नाही आणि हे केवळ आणि केवळ मैथुनाच्या इच्छेतून हे जग निर्माण झालेलं आहे. बाकी दुसरं काहीही कारण नाही आहे हे जगनिर्मिती होण्याचं. असं इथे कुठेतरी त्यांची अ, अशी विचारधारणा आहे. आणि मग अशा विचारधारणेचे लोकं बघा कसे असतात. अशा निष्कर्षाचे अनुगमन करीत स्वतःचा नाश ओढवून घेतात आणि अल्पबुद्धी असुरी लोक जगाचा विनाश करण्याकरिता अहितकारी व उग्र कर्मांमध्ये संलग्न होतात. मग ज्यांचा विश्वासच नाही आहे, तर असे लोकं जे आहेत, की त्यांचा स्वतःचा तर होतोच आहे. त्यांचं स्वतःचं अधःपतन होतं आहे. स्वतःचा विनाश करून घेतातच आहेत. पण स्वतःबरोबर त्यांची काही कृती कार्य अशी असतात, की ते दुसऱ्याचाही विनाश करत आहेत. जगतामधल्या इतर प्राण्यांचा, इतर सजीवांचाही ते अ, विनाश करत आहेत. आता बघा आपल्या आत्ताचंच उदाहरणं घ्यायची झाली,
तर अनेक दहशतवादी हमले होत आहेत, बॉम्बस्फोट होतो आहे इकडे-तिकडे. आता युद्ध सुरू आहे. आता इस्रायलचं युद्ध आहे. त्याच्या आधी युक्रेन, रशिया होतं. म्हणजे वेगवेगळे हे असे युद्ध सुरू असतात. मागे दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेने जपानमध्ये अ, अणुबॉम्ब हल्ला केला होता. त्याच्या अनेक पिढ्यानपिढ्यांपर्यंत त्याला त्रास होतोय. तर हे सगळं जे आहे, ही आसुरी प्रवृत्ती आहे. की दुसऱ्याचा विनाश करणं, स्वतःच्या स्वार्थासाठी. आता इथे यांचा स्वार्थ काय आहे, की वेगवेगळा स्वार्थ आहे. आम्ही कसे श्रेष्ठ, आमचं वर्चस्व, आमची गादी चालली पाहिजे, आमचं राज्य आलं पाहिजे. हा एक काहीतरी विचित्र स्वार्थ आहे आणि त्याच्यासाठी ते सामान्य लोकांचा नुसतं मनुष्य प्राणी आहेत का? नाही. मग तिथे पक्षी, प्राणी, निसर्ग ह्या सगळ्या गोष्टींचा तिथे ऱ्हास होतो आहे. त्याच्यावर परिणाम होतो आहे, विपरीत परिणाम होतो आहे. हे ते ना जाणीवही नाही आहे आणि समजत पण नाही. म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी ते अशा जगाचा विनाश करत आहेत, अहितकारी उग्र कर्म करत आहेत आणि अशा लोकांचं कसे असतात बघा, कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव असुचिरभूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे, असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेतोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि काम-क्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्तीकरिता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. मग आता इथे आपल्याला जे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत, तर ते काही लोकांचं आपण आता वर्णन ऐकलं, की ते जगाचा विनाश करतात आणि जगाबरोबर म्हणजे स्वतःचा पण विनाश करतात आणि आपल्या कर्मामुळे त्यांच्याबरोबर इतरांनाही त्रास होतो आहे. मग असे जे लोकं आहेत, की जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत किंवा आसुरी प्रवृत्ती असेल पण नास्तिक वृत्ती सुद्धा आहे, भगवंतावर विश्वास नाही आहे आणि मग त्या लोकांचं कसं असतं, की त्यांना कधी समाधान नसतं, तृप्ती नसते आणि मग सतत काम करत राहायचं, की मला आनंद हवा आहे, सुख हवं आहे. तर सुख आणि आनंद याची व्याख्याच मुळात माहीत नाही आहे. पण फक्त हवा आहे त्याच्यासाठी 24/7 स्वतःला आपण पैसे कमवण्यामध्ये गुंतवलेलं असतं. आणि मग त्याच्यामध्ये काय होतं, की खोटी प्रतिष्ठा, की माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणी असलंच नाही पाहिजे. सगळ्या मित्र-मैत्रिणींमध्ये, सगळ्या नातेवाईकांमध्ये माझ्याकडेच जास्त पैसा असला पाहिजे. माझं कुठेतरी मला सगळ्यांनी मान दिला पाहिजे. माझं एक वर्चस्व, ती एक खोटी प्रतिष्ठा असते की नाही. आपण म्हणतो, की हल्ली आपण स्टेटस फार जपतो. की मग ते स्टेटसला मेंटेन करण्यासाठी मग आपल्याकडे पैसा असो अगर नसो, त्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात एक ठराविक. तर तो जी खोटी प्रतिष्ठा आणि त्याच्यामध्ये डुंब झालेले हे असे आसुरी लोक जे आहेत, हे अनिष्ट गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव असुचिरभूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. ज्यांचा रजोगुण अतिशय वाढीस लागलेला आहे, तर ते लोकं सुद्धा ह्या अशा प्रकारचे कर्म करत राहतात. आणि आता आपल्याला भगवद्गीतेमध्ये आतापर्यंत आपण संबंध अभ्युदय प्रयोजन म्हणजे आपल्या मनुष्य जन्माचं ध्येय काय आहे, की आपल्याला मोक्षधामापर्यंत किंवा वैकुंठधामापर्यंत आपल्याला जायचं आहे, हो की नाही? पण जे आसुरी प्रवृत्तीचे लोकं असतात, त्यांच्यासाठी आपले आपलं ध्येय काय आहे, की आपण का जगतो आहोत? तर आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी. सगळ्या इंद्रिय इच्छांना शांत करायचं, तृप्त करायचं आणि असा त्यांचा विश्वास आहे. आणि त्यामुळे पुन्हा काय होतं, की त्या इंद्रिय इच्छा इतक्या आहेत, की बाबा आज इच्छा पूर्ण केल्या म्हणून उद्या इंद्रिय तृप्त झालेले आहेत आणि मग ते परत पुन्हा कधी इंद्रिय इच्छा निर्माण होणार नाही असं होत नाही. तुम्ही जेवढं त्या इंद्रियांच्या इच्छा पुरवाल, तेवढ्या त्या अजून तेवढ्याच जास्त पटीने त्या वाढत जातात. आणि मग काय होतं, त्या इंद्रिय इच्छापूर्तीसाठी आपण सतत काम करत असतो. 24/7 आपलं जे वर्किंग अवर्स आहेत, नॉर्मल वर्किंग अवर्सच्या पण पेक्षा जास्त आपण ओव्हरटाईम करू, काय करू, जास्तीत जास्त पैसे मी कसे कमवू, म्हणजे मी अजून जास्तीत जास्त कसा सुखी राहीन, असं काहीतरी अ, चुकीचा विचार डोक्यामध्ये घेऊन ते सतत अमर्याद चिंताने त्यांना ग्रासलेलं असतं.
आणि मग अ, असे जे लोकं जे असतात ते हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि मग आसुरी प्रवृत्तीचे लोक आणि मग कधी-कधी काय होतं, की काम करूनही आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण होत नाही आहे. मग प्रामाणिकपणे न काम करता किंवा प्रामाणिकपणा न करता कुठल्यातरी वाममार्गाने ठीक आहे बाबा मला पैशांची गरज आहे. मग ती इच्छा कसली आहे माहीत नाही. पण ते इच्छापूर्तीसाठी की बाबा ह्या मार्गाने नाही तर त्या मार्गाने असा धनसंचय करत राहतात. आता आपल्याला आणि असे जे लोकं असतात, की जे 4 गोष्टी आहेत, की ज्याचा आपण नेहमी त्याग केला पाहिजे. जे दैवी गुण जे आहेत, त्याच्यामध्ये ह्या 4 गोष्टींना मान्यता नाही. तर हे जे आसुरी प्रवृत्तीचे, नास्तिक प्रवृत्तीचे लोकं असतात, ते ह्या 4 गोष्टींचा अवलंब करतात. त्यांच्यासाठी की नॉन खाणं म्हणजे मांसाहार करणं आणि व्यसन करणं ही तर अगदी नॉर्मल गोष्ट आहे, की आता आणि हल्ली आपण सुद्धा बघतो, की आपल्या आजूबाजूला सुद्धा, की जरा काही झालं, अरे साधे बर्थडे जरी सेलिब्रेट करायचे असेल, तरी आपण पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये असं भरमसाठ नॉन-व्हेज आणि सगळं व्यसन करणाऱ्या सगळ्या तिथे गोष्टी असतात. तर व्यसन करणं, त्याच्यानंतर नॉन खाणं, त्याच्यानंतर जुगार खेळणं, वेगवेगळ्या पद्धतीचे जुगार खेळले जातात आणि त्याच्यानंतर कुठलेही अनैतिक संबंध, जे विवाहबाह्य संबंध आहेत, तर त्या लोकांसाठी हे फारच म्हणजे नॉर्मल आहे आणि त्या गोष्टींचा ते अवलंब करत असतात, की ज्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, त्या गोष्टी ते करत असतात. आसुरी मनुष्य विचार करतो, की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे. मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण बलवान, सुखी आहे. माझ्या आजूबाजूला वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान करेन आणि याप्रमाणे मौज-मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. मग मीच कोणीतरी सर्वश्रेष्ठ आहे, मीच राजा आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे, की आपण आता शिकलेलो आहोत, की आपल्याला माहिती आहे, की आपण हे काही जे जीवन जगतो आहोत, तर याचा आनंद घेणारं कोण आहे किंवा कर्ता कोण आहे? तर पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण. पण हा मुळी यांचा विश्वासच नाही आहे. मुळात देवावरच विश्वास नाही, परमेश्वरावरच विश्वास नाही, तर तो कर्ता आहे, हे मानणं तर म्हणजे फारच दूरची गोष्ट झाली. त्यामुळे म्हणजे आपण पटकन नाही मानू शकत. जे आसुरी प्रवृत्तीचे, नास्तिक प्रवृत्तीचे असतात, तर त्यांच्यासाठी तर हे फारच अजून कठीण गोष्ट आहे. आणि मग त्यामुळे, की मी माझं आयुष्य, माझी संपत्ती आणि तो यक्षराजाचा प्रश्न तुम्हाला आता आठवला, तर ती गोष्ट आठवत असेल, की आपण एवढी संपत्ती गोळा करत असतो, जणू काही आपण अमरपट्टाच घेऊन आलेलो आहोत आणि इतकं धन, इतका धनसंचय, इतके अलंकार, इतकी प्रॉपर्टी आणि किती अजून आणि तरी समाधान नाही. तरी अजून कसं मी जास्तीत जास्त मिळवीन, याच्यासाठी प्रयत्नशील असतात आणि तो धनसंचय करतच असतात आणि मग तो प्रामाणिकपणे मिळाला तर ठीक आहे, नाहीतर वाममार्गाने का असेना जास्तीत जास्त धन गोळा करायचं आणि मग सगळ्यांपुढे मग ती खोटी प्रतिष्ठा मिरवत मग मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये, की मीच कसा सगळ्यांमध्ये श्रेष्ठ आहे आणि माझ्याकडे एवढे धन आहे, एवढी प्रॉपर्टी आहे वगैरे हे सगळं मिरवणं हे सगळं आहे ही आसुरी प्रवृत्ती आहे. आणि एकीकडे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि दुसरीकडे मग कुठेतरी यज्ञ, दान, म्हणजे मोठमोठे यज्ञ किंवा पूजा करायची आणि दान करायचं कुठल्यातरी मंदिरामध्ये जाऊन आणि मग त्यांना असं वाटतं, की ते म्हणजे मी एकीकडे पापकर्म करेन, म्हणजे रात्री पापकर्म करायची आणि दिवसा कुठेतरी जाऊन दान करायचं किंवा तर आता त्यांना असं वाटतं, की असा चुकीचा समज आहे, की माझ्या जे काही पापांचा क्षालन होऊन जाईल, की बाबा मी एकीकडे पुण्यकर्म करतोय, एकीकडे पाप करतो आहे. तर असा कुठेतरी चुकीचा खोटा समज आहे. इथे आपल्याला शेजारी उदाहरण आहेत बघा. रावण. रावण हा थोर शिवभक्त होता, तपस्वी होता. त्याने हजारो वर्ष तपश्चर्या करून भगवान शंकर यांना प्रसन्न करून घेतलं होतं.
त्यांनी देवीची सुद्धा तपश्चर्या केलेली होती. पण शेवटी काय की ते भगवान विष्णू यांना मानत नव्हते आणि त्यांचा ते दुस्साह करत करत होते. त्यांना ते मत्सर करत होते. आणि मग काय झालं, की त्यांना सगळं जे त्यांची जी तपश्चर्या आहे, सगळं जे काय आहे, ते बाजूला राहिलं आणि मग त्याने एका परस्त्रीच्या मागे जाऊन तिचं हरण म्हणजे तिचं हरण करून मग शेवटी त्यांचं सुद्धा सगळी राज्य जे आहे, सगळं मिळवलेलं एवढं सगळं वैभव जे होतं, तर त्यांना ते एका त्यांना शेवटी मृत्यू आला. रामांच्याकडून मृत्यू आला ती गोष्ट वेगळी. पण त्यांना ते सगळं गमवावं लागलं, हो की नाही? कंस सुद्धा असाच होता. कंसाला सुद्धा खूप अभिमान होता, अहंकार होता. जरासंधासारखा सासरा त्यांच्याकडे होता. त्यामुळे त्यांना असं वाटत होतं, की मी खूपच बलाढ्य, बलशाली आहे, की मला कोणी मारूच शकणार नाही. आणि अशा पद्धतीनेच तो वावरत होता आणि लोकांना त्रास देत होता. त्याच्या प्रजेला खूप त्रास देत होता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला अजून एक चित्र दिसतं आहे, की येता-येता ह्या चित्रामध्ये एक थोडंसं आता इथे या त्या चित्रात असं आहे, की ते वर्णन असं आहे त्या चित्राचं, की देवकी आणि वसुदेव यांचा जेव्हा विवाह झाला, त्या विवाहाचा प्रसंग आहे, जेव्हा ती आकाशवाणी होते. आपल्याला ती कथा माहिती आहे. आणि मग आकाशवाणी संपल्या, की ह्या देवकीचा 8वा मुलगा तुझा वध करणार आहे म्हटल्याबरोबर कंसाने शस्त्र उपसलं आणि देवकी मातेला मारायला पुढे धावले. म्हणजे हीच देवकी, जी लाडकी बहीण, इतक्या आनंदामध्ये तिचं लग्न करणारा कंस एका क्षणामध्ये त्याचं सगळं मत बदललं आणि तिच्या मृत्यूसाठी तो पुढे सरसावला. पण बघा, हा झाला आसुरी प्रवृत्ती होती आणि त्यामुळे त्यांनी लगेच शस्त्र उपसलं. पण वसुदेव जे होते हे दैवी प्रवृत्तीचे होते आणि ती सिच्युएशन पण त्यांनी किती छान हँडल केली. त्यांनी त्या क्षणी त्यांनी कंसाला थांबवलं. त्यांनी सांगितलं, "थांब बाबा, तू काय करतो आहेस? आकाशवाणी काय झालेली आहे, देवकीचा 8वा पुत्र तुझा वध करणार आहे. म्हणजे देवकी तर तुझा वध करणार नाही आहे. तिचा 8वा पुत्र. मी तुला वचन देतो, की आमचे सगळे मुलं जे आहेत ते मी तुझ्या स्वाधीन करीन आणि मग त्यांचं काय करायचं ते तू ठरव." आणि अशा पद्धतीने त्यांनी तिथे त्या देवकी मातेचे प्राण वाचवले आणि म्हणजे एक एक असुर प्रवृत्ती आणि एक दैवी प्रवृत्ती एकाच सिच्युएशनमध्ये म्हणजे बघा, की एकीकडे लग्न होतंय आणि दुसरीकडे अशी आकाशवाणी झाली आणि त्याच्यानंतर शस्त्र उपसलं गेलेलं आहे. पण अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा एक दैवी प्रवृत्तीचा मनुष्य आणि एक आसुरी प्रवृत्तीचा मनुष्य त्यांची प्रतिक्रिया काय आहे? तर हा फरक ह्या सिच्युएशनमधनं आपल्याला समजतो. आणि या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तींमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. मग इथे भगवंत सांगत आहेत, की जे आसुरी प्रवृत्तीचे आणि जे लोक आहेत, की त्यांना अनेक चिंता आहे. मग चिंता तीच ना, की धनसंचय कसा करायचा? मी कसं इंद्रिय तृप्तीसाठी मला लागणारं हे सगळं धन जे आहे, ते मी कसं जास्तीत जास्त गोळा करायचं? आणि मग हीच चिंता, हीच भ्रांत आणि त्यामुळे त्यांची अजून जास्तीत जास्त ते अत्याधिक आसक्त होतात, मार्गाला लागतात, प्रामाणिकपणा सोडतात आणि मग काय होतं नरकामध्ये पतित होतात. आणि असे जे मिथ्य अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंताचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. आता इथं आपल्याकडे ही एक छोटीशी गोष्ट आहे. तुम्हाला शिशुपाल माहिती आहे. जसं प कृष्णाचे पांडव आत्तेभाऊ होते, तसं शिशुपाल सुद्धा आत्तेभाऊ होता. आणि शिशुपालचा जेव्हा जन्म झाला, तेव्हा त्याला 2 हात नव्हते, तर 4 हात होते. आणि 4 हात असलेला मुलगा जन्माला आला म्हणून आई-वडिलांना, शिशुपाल यांच्या आई-वडिलांना म्हणजे कृष्णाची जी आत्या होती, त्यांना खूप टेन्शन आलं होतं, की हे कसं असा कसा मुलगा जन्माला आला आणि त्याचं पुढे कसं होणार? पण त्यांचेच जे राजगुरू असतात,
राज्य अर्थात त्यांचंही राज्य होतं आणि राजगुरू जे असतात त्यांनी सांगितलं, की ज्यांच्याकडे गेल्यानंतर म्हणजे जेव्हा शिशुपाल हे एक तान्हं बाळ होते तेव्हा, की जेव्हा ज्याच्या हातामध्ये गेल्यानंतर याचे दोन्ही हात गळून पडतील आणि तो इतर मुलांसारखा होईल तेव्हा त्याच मनुष्याकडनं त्याचा वध होणार आहे. आणि आपल्या आत्ते-भावाला भेटायला कृष्ण लहान असतात तेव्हा ते भेटायला येतात आणि मग ते शिशुपालला जेव्हा ते हातात धरतात, त्यांनी हातात धरल्या-धरल्या त्यांचे दोन्ही हात गळून पडतात. आणि मग हे बघितल्यानंतर कृष्णाची जी आत्या म्हणजे शिशुपाल यांची जी आई आहे, तर तिला वाईट वाटतं म्हणजे एकीकडे आपल्या मुलाचे हात आता मुलगा इतरांसारखा झाला, पण दुसरीकडे हाच त्याचाच म्हणजे भाऊ त्याच्याकडनं त्याचा वध होणार आहे. तर म्हणून वाईट वाटतं आणि ते म्हणतात कृष्णाला विनंती करतात, की "तू याचा वध करणार का?" तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात त्यांच्या आत्याला ते वचन देतात, की "मी याचे 100 अपराध माफ करेन." आणि जसं मग हळू मोठे होऊ लागतात. कृष्णही मोठा झाले. त्याच्यानंतर शिशुपालही मोठा झाला आणि मग शिशुपालला ह्या सगळ्या गोष्टी कळू लागतात किंवा माहिती होऊ लागतात आणि कृष्णाबद्दलचा असलेला जो मत्सर जो आहे, तो वाढतच जातो आणि कधीच त्यांच्या कृष्णाबद्दल प्रेम नाही आणि आसक्ती नाही आणि कायमच राग आणि मत्सर आणि असंच एकदा पांडवांनी राजसूय यज्ञ केला होता आणि सगळ्यांना सर्व राज्यांना आमंत्रण होतं आणि मग त्याच्यामध्ये शिशुपाल सुद्धा होता आणि भगवान श्रीकृष्ण सुद्धा होते आणि मग त्या राजसूय यज्ञामध्ये यज्ञाचा अधिष्ठाता असतो की नाही म्हणजे आपण कोणाचं पूजन करावं वगैरे. तर सर्वांमध्ये भगवान श्रीकृष्ण यांचं नाव पुढे येतं आणि मग त्यांना तिथे त्यांचं पूजन करायसाठी त्यांना सांगितलं जातं आणि ते पण ते स्वीकारतात आणि तिथे बसतात. पण हे सगळं शिशुपाल यांना काही मान्य होत नाही. आणि मग शिशुपाल मग तिथे सांगतात, की मी कोणाची पूजा करता आहेत आणि तो कृष्ण कोण आहे? तो एक ग्वाला आहे, दूध देणारा आहे, गायींना चरणारा आहे. तो कुठला राजा आणि तो कुठला देव वगैरे असं काही-काही सांगतात. आणि हे सगळं ऐकून त्या राज्यसभेमध्ये असलेले इतर राजे त्यांना हे ऐकवत नाही आणि ते शस्त्र उपसतात. तर भगवान श्रीकृष्ण त्यांना थांबवतात, की तुम्ही असं काही करू नका. इथे एक शुभ कार्य सुरू आहे. पण शिशुपाल हे एवढ्यावरच थांबत नाही आणि त्यांचं भगवंताबद्दलची जी असूया आहे, जो मत्सर आहे, तो वेगवेगळ्या पद्धतीने ते मांडतच राहतात आणि बोलतच राहतात. आणि मग शेवटी काय होतं, की भगवान श्रीकृष्णांनी 100 अपराध सांगितलेले असतात, की माफ करेन आणि मग यांचं संपतच नाही आहे. मग झाले 98, 99, 100 आणि मग भगवान श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं, की "बाबा आता तू थांब. आता पुढे एक शब्द जरी तू उच्चारलास, तरी तुझा मी वध करेन. कारण मी वचनातून मुक्त होईन." आणि पण हे मुळात विश्वासच नाही, मान्यच नाही आणि म्हणून ते म्हणतात, की "तू कोण माझं वचन देणारा आणि तू कोण मला मारणारा?" वगैरे सुरूच राहतं. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी शेवटी आपलं सुदर्शन चक्र जे आहे, ते त्यांना त्यांच्यावर सोडलं आणि तिथे त्यांचा वध केला. म्हणजे जे धर्माची निंदा करतात, द्वेष करतात, भगवंताचा, परमपुरुषाचा द्वेष करतात. मग आपण मगाशी रावणाचं उदाहरण पाहिलं. इथे शिशुपाल यांचं उदाहरण पाहिलं. तर शेवटी कंसाचं उदाहरण आहे. तर शेवटी त्यांचा काय होतो? वधच होतो. आणि जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत, त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. मग ते आसुरी प्रवृत्तीचे आहेत आणि ते आपल्याला माहिती आहे, की आपण कर्मबंधनात तर अडकत असतो. मग ते बंधन असं आहे, की त्याचे परिणाम कर्मबंधन म्हणजे कर्माचे परिणाम. मग जे आसुरी प्रवृत्तीचे असतात, तर त्यांचं परिणाम म्हणून त्यांना कधी-कधी मनुष्य योनी नाही, तर मनुष्य योनीपेक्षाही अ, जी पशु योनीत वगैरे अशा योनीमध्ये त्यांचा जन्म होतो. पण कधी-कधी असं होतं, की ते विकर्म इतके असतात, की त्यांचा लोअर प्लॅनेट्समध्ये सुद्धा ते जन्माला येतात आणि अनेक वर्षानुवर्ष त्यांचा पुढे उद्धार होत नाही किंवा
देवाचा जो दिवस आहे, ज्याला आपण कल्प म्हणतो आणि ज्याची रात्र सुरू होते, जेव्हा हे आपलं संपूर्ण ब्रह्मांडाचा जेव्हा प्रलय होतो, तेव्हा ते हे असहाय्य जीव जे आहेत, ते त्याच्यामध्ये विरघळतात. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, "हे कौंतेय, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाही. हळूहळू ते अधम गतीला प्राप्त होतात." आणि म्हणून पुढे म्हणत आहे, "त्रिविधम नरकस्येदं द्वारम नाशनम आत्मना काम क्रोध तथा लोभ तथा तस्मात् एतत्त्रयम् त्यजेत." काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारं आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे. कारण ह्या तिन्ही आत्म्याचा विनाश होतो. की आता हे जे 3 गुण जे आहेत किंवा 3 काम, क्रोध आणि लोभ हे आपल्यामध्ये जे षड्रिपू आहेत, ह्या तिन्ही गोष्टींच्या मुळे काय होत आहे, की आपण अ, अजून म्हणजे आपल्यातल्या आसुरी प्रवृत्ती म्हणा किंवा नास्तिक प्रवृत्ती, आसुरी प्रवृत्ती आहे, ही वाढते आणि त्यामुळे त्या गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे. नाहीतर मग आपलं अधःपतन होतं, असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि ही इथे त्यांनी एक वर्णन कसं केलं आहे, की ही 3 द्वारं आहेत किंवा 3 रस्ते आहेत. तर ह्या रस्त्यावरून आपण न जाता आपण हा पुढचा रस्ता किंवा पुढे इथं सांगत आहेत, "हे कौंतेय, जो मनुष्य नरकाच्या ह्या 3 द्वारातून सुटला आहे, तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो." मग या 3 गोष्टी ज्या आहेत, की त्या डेड एंड सारख्या आहेत. त्यामुळे तिथे आपण न जाता किंवा तो रस्ता न आपण किंवा तो मार्ग न घेता जर आपण दुसऱ्या तो मार्ग बाजूला सोडून त्या 3 रस्ते जर बाजूला सरले, तर आपल्याला जो मार्ग आहे, तो निश्चित आपल्याला नरकाच्या ह्या द्वारातून सुटका करून देणारा असा आहे आणि आपल्याला परमगती देणारा किंवा अध्यात्मामध्ये आपली प्रगती करणारा असा हा मार्ग आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत, "य शास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिं व आप्नोति न सुखम न पराम गतिम." जो शास्त्रविधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो, त्याला सिद्धी, सुख आणि परमगती ही प्राप्त होत नाही. मग ज्याला शास्त्रांवर, भगवंतावर विश्वास नाही आणि मग त्यांचं कसं होतं, की जो आपल्या प्रमाणे किंवा आपल्या मताप्रमाणे आपले नियम आपण बनवायचे, आपले मतं आपण बनवायची. काय शास्त्र, काय नियम यांच्यावर विश्वास न ठेवता कर्म करतो आणि मग त्यांचं काय होतं, त्यांना परमगती कधीही प्राप्त होत नाही. इथे एक छोटंसं उदाहरण देते मी. प्रभुपाद आपल्याला सांगतात, की इस्कॉनच्या तुम्ही कुठल्याही मंदिरात गेलात, तर तुम्हाला सांगतात, की मांसाहार करायचा नाही. आता असं त्यांनी का सांगितलेलं आहे? हल्ली लोकं तर सर्रास खातात. न खाणारे सुद्धा खायला लागलेले आहेत कलियुगामध्ये. म्हणून आपण घोर कलियुग म्हणतो ना, तर त्याचं कारण असं आहे, की मनुस्मृतीमध्ये बघा लिहिलेलं आहे. म्हणजे मी एक मांसाहाराचं उदाहरण देते. तर वेगवेगळी उदाहरणं आहेत. तर आता आपण जे लोकं मांसाहार करणारे असतात, त्याच्यामध्ये आपण जे मासे खाणारे असतात किंवा तर ते किती लोकांना त्याचं पाप लागतं, तर आपण बघूया. तर याच्यामध्ये अ, जो मासे पकडणारा असतो, बरोबर? त्याच्यानंतर दुसरा की जो जो विकणारा असतो. त्याच्यानंतर मग ते विकणारे असतात ना, मासेवाल्या बाया वगैरे येतात. त्याच्यानंतर जो विकत घेणारा असतो. त्याच्यानंतर बऱ्याच जण बायका म्हणतात, "नाही आमच्या घरी मी खात नाही, पण मी मुलांना बनवून देते, यांना बनवून देते, असं करते. माझ्या सासूला लागतं, सासऱ्याला लागतं, आईला लागतं, वडिलांना लागतं, पण मी काही खात नाही." असं जे म्हणणारे असतात. पण ते बनवून तर देतात की नाही? त्यामुळे त्यांना जे शिजवतात ते आणि जे सगळ्यात शेवटी जे ग्रहण करणारे ते खाणारे. म्हणजे अशा इतक्या लोकांना ते पापकर्म लागतं. त्यामुळे हे हे आपण कोण नाही सांगत आहे, तर हे मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे, की इतक्या लोकांना त्याचा दोष लागतो.
आणि इतक्या लोकांना त्याचे परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे अशा कुठल्याही शास्त्रविधींचा जर आपण जर आपण त्या पद्धतीने अं, ते योग्यपणे आपण तसं हे केलं नाही, आपल्या जीवनामध्ये उपयोग केला नाही, तर त्याचा परिणाम आपल्याला भोगावाच लागतो. आणि पुढे म्हणत आहे, तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते कार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्रम विधानोक्तम कर्म कर्तुम अर्हसि. आणि म्हणून मनुष्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधी-विधाने जाणून मनुष्याने कर्म करावं, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होते. मग आणि म्हणून की शास्त्रामध्ये काय लिहिलेलं आहे, तर ते जाणून घ्यायचं किंवा ते जाणून घेऊन तशा पद्धतीने आपण आपली जीवनशैलीमध्ये घडवला पाहिजे किंवा आपण तसं वागलं पाहिजे. म्हणजे जेणेकरून आपण आज नाही तर पुढच्या जन्मात, पुढच्या नाही तर कुठल्यातरी पण कुठेतरी सुरुवात तर होईल आणि आपण उन्नतीच्या मार्गावर, आध्यात्मिक मार्गावर मार्गक्रमण करू. आणि हे केव्हा शक्य आहे, की जेव्हा जर आपल्याला आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन मिळालं, तर आध्यात्मिक गुरु सुद्धा कसे असले पाहिजे, की जे परंपरेतून आलेले आहेत. कारण आपण कलियुगात आहोत आणि कलियुगामध्ये आजूबाजूला आपल्या इतकं काही काही आहे, तर ह्या थोड्याशा काही-काही गोष्टी आपण थोड्या चेक केल्या पाहिजे आणि अशा आध्यात्मिक गुरूंकडनं आपण मार्गदर्शन करून आपला अ, उन्नती करून घेतली पाहिजे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आजचा अध्याय तसा खूप सोपा होता कळायला, म्हणजे वाचूनही समजण्यासारखा. की दैवी गुण काय आहेत आणि आसुरी गुण काय आहेत, याचं वर्णन इथे आजच्या अध्यायात केलेलं आहे. म्हणजे जणू व्याख्याच भगवंतांनी सांगितल्या आहेत, की हे वागणं म्हणजे हे दैवी पद्धतीचं आहे आणि हे वागणं म्हणजे हे आसुरी पद्धतीचं आहे. आणि मग आसुरी पद्धतीमध्ये असल्यावर आपला राक्षसी स्वभाव काय आहे किंवा त्याचे परिणाम काय होतात आणि मग कशी अधोगती होते. तर मग आपण ठरवलं पाहिजे, की आपण आसुरी प्रवृत्तीचे गुण अवलंबायचे का आपण दैवी प्रवृत्तीचे गुण अवलंबायचे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.